नमस्कार, मी देवयानी वरसकर. आज अवयवदान दिन. खरं तर अवयवदान हे शब्द जेव्हा आपण ऐकतो त्यावेळेस थोडीशी कुठेतरी भीती वाटते, थोडासा मनाचा थरकाप उडतो की नक्की अवयवदान म्हणजे नक्की आहे तरी काय. आणि हे अवयवदान झाल्यानंतर जो रुग्ण ज्याला अवयवदानाची आवश्यकता असते त्याचं आयुष्य कसं असते आणि जो अवयवदान देणारा असतो त्याच्या कुटुंबियांची मानसिकता काय असते. आणि ज्यावेळेस एखादा दुसऱ्या माणसाचा अवयव आपल्या शरीरामध्ये लावल्यानंतर तो सेट झाल्यानंतर ज्याने अवयवदानामधून हा अवयव मिळवलेला आहे त्याचं आयुष्य कसं सुकर होते आणि कसं सुखदायक होते पुढे, याचीच माहिती आज आपण आपल्या ह्या आजच्या अवयवदान दिनाच्या निमित्ताने घेणार आहोत. अशीच एक व्यक्ती की जी गेली कित्येक वर्ष अवयवदानासाठी किंवा त्यांच्या किडनी ट्रान्सप्लांटसाठी प्रतीक्षेमध्ये होती आणि बहुप्रतीक्षित अशी होती असं म्हटलं तरी हरकत नाही. कारण नियमानुसार जेव्हा त्यांना अवयवदानाचा जो क्रमांक येणार होता त्यावेळेसपर्यंत ते डायलिसिस सातत्याने करत होते आणि ती पीडा डायलिसिसची, एकूणच त्यांच्या घरातल्यांची मानसिकता, त्यांच्या मुलांची मानसिकता आणि धैर्याने ह्या सगळ्या प्रसंगाला सामोरं जाऊन पुन्हा एकदा आपल्या आयुष्यामध्ये सुखकर असे दिवस किंवा उभारी आणण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न, अशाच एका व्यक्तीची आज आम्ही तुमची ओळख करून देणार आहोत आणि ते आहेत माधवनगरवरून थेट किशोर कुलकर्णी. तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि त्यांच्या सुविद्य पत्नी मनीषाताई कुलकर्णी. खरं तर कुटुंबाचं किंवा एखाद्या पत्नीचं पतीला किती आणि कुठपर्यंत सहाय्य असू शकते त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मनीषाताई आहेत. आज आपण त्यांच्याचकडून जाणून घेणार आहोत अवयवदान म्हणजे काय, त्यांनी प्रत्यक्ष ह्या अनुभवातून गेलेले आहेत तर त्यांचे अनुभव काय आहेत आणि आता ते त्यांचं लाईफ कसं जगतायत. किशोरजी, तुमचं खूप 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 स्वागत करते पुन्हा एकदा. आणि मी तुम्हाला पांडुरंगमय शुभेच्छा देते, कारण तुम्ही वारकरी आहातच. तुमचं पूर्ण म्हणजे तुम्ही खूप वारकऱ्यांची सेवा करत असता. मुळात आधी जेव्हा तुम्हाला डायबिटीस आहे असं समजलं, साधारण 2006ची गोष्ट होती ही, काय परिस्थिती होती तेव्हाची? म्हणजे जनरली आता मधुमेह हा सगळ्यांनाच असतो, परंतु पुढे जाऊन तो थोडासा किडनीवरती त्याचा परिणाम झाला. काय तुमचं तेव्हाची मानसिकता होती, कसं काय तुम्ही ते मॅनेज केलं? 2006 साली ज्यावेळेला डायबिटीस झाला तसा आमच्या घरात वडिलांना, आईला हेरिडेटरी प्रमाणे डायबिटीस माझ्याकडे आलेला आहे. आणि आमचा व्यवसाय सुद्धा असा होता की दिवस रात्र काम चालायचं. त्याच्या मानसिक जास्त व्यस्ततेमुळे शुगरचा त्रास चालू झाला की आई वडिलांची पण शुगर कायम फ्लेक्झिबल असायची, म्हणजे कधी कमी व्हायची, कधी जास्त व्हायची, अशी कधी स्थिर राहिलीच नाही. आणि त्याचा परिणाम किडनीवर झाल्यामुळं किडनीला त्रास चालू झाला. बरोबर. म्हणजे आता हा जो काही म्हणजे तुमचा व्यावसायिक काही परिणाम होते की जे तुम्हाला मधुमेहामध्ये किंवा शुगरच्या ह्याच्यामध्ये त्याचे परिवर्तित झाले आणि कालांतराने त्याचा परिणाम किडनीवरती व्हायला लागला. म्हणजे असं मेडिकली असं म्हटलं जाते की शुगरचे परिणाम हृदयावरती, किडनीवरती, आपल्या इंटरनल अवयवांवरती, डोळ्यांवरती होत असतात आणि ते अदृश्य परिणाम असतात, ते दिसत नाहीत. परंतु ज्यावेळेस तुम्हाला समजलं की बाबा आपल्या किडनीला काहीतरी त्रास सुरू झालेला आहे, डायबिटीसमुळे सुरू झालेला आहे, त्यावेळेस तुम्ही काय केलं? जसं शुगर फ्लक्च्युएशन जास्त दिवस व्हायला लागली तसं पायाला सूज यायला लागली, डोळ्याला दिसायचं कमी व्हायला लागलं, दात दुखायला लागले. मग डॉक्टरांच्याकडे चेकअपला गेल्यावर डॉक्टर म्हणले एकदा आपण किडनीचं वगैरे सगळं चेकअप करू. आणि त्यामध्ये दर दोन महिन्याला डॉक्टर चेक करायचे. त्यावेळेला DN जोशी म्हणून आमचे फॅमिली डॉक्टर होते सांगलीचे, डॉक्टर DN जोशी. तर ते प्रत्येक वेळेला पॉइंट मध्ये क्रिएटिन थोडं असं वाढलेलं दिसायला लागलं. त्याच वेळेला मला म्हणजे अगदी फर्स्ट स्टेजलाच त्यांनी मला मिरजेचे राजीव गांधी म्हणून डॉक्टर आहेत त्यांच्याकडे सांगितलं आता इथनं पुढे तुला त्यांची ट्रीटमेंट घ्यायला लागेल. आणि तिथनं पुढे मी बरेच वर्ष त्यांची ट्रीटमेंट घेत होतो आणि त्यांच्या सल्ल्यानुसार व्यवस्थित चालू होतं सगळं. पण त्रास हे शुगर, त्या किडनीच्या त्रासामुळे शुगर कंट्रोलमध्ये कधी आलीच नाही. अच्छा, म्हणजे एकूण तुमचा शुगरमुळे तुमच्या किडनीला त्रास सुरू झाला, त्याच्यासाठी तुम्ही औषधोपचार तर घेत होतातच, परंतु ते कुठेतरी होऊ शकलं नाही. अर्थात तुमच्या ऑक्युपेशनल
सवयींमुळे असेल, व्यवसायामुळे ते व्यवसायामुळे मॅनेज असेल, करता आलं नाही. हा, थोडंसं मॅनेज करता आलं नाही. व्यवसायामुळे व्यवस्थित मॅनेज करता आलं नाही. नक्कीच. पण ज्या वेळेस असं म्हणजे एकदा हे कन्फर्म झालं की नाही आपल्याला आता किडनी ट्रान्सप्लांटची आवश्यकता आहे, हे तुम्हाला केव्हा समजलं आणि त्यावेळेस तुमची स्वतःची मानसिकता काय होती? तसं 2009 सालापासून 2013 सालापर्यंत आम्ही आयुर्वेदिक, होमिओपॅथी, आपले ॲलोपॅथिक सगळे प्रयत्न केले. पण शेवटी क्रिएटिन एक ही जी गोष्ट आहे किडनी मधली सगळ्यात महत्वाचा रिपोर्ट क्रिएटिनचा असतोय. ब्लड युरिया आणि क्रिएटिन हे दोन्ही पण कमी यायचे बंद झाले. म्हणजे एक स्थिर लेवलला होते, ते वाढायला चालू झाले खूपच. गोळ्याने एक लिमिट पर्यंत 3-4 वर्ष स्थिर होते. पण 2013 साली तो रिपोर्ट एवढा वाढला की डायलिसिस केल्याशिवाय पर्यायच नाही. मग त्या दिवशी मात्र आम्ही पहिल्यांदा फिशोला हाताचा करून घेतला. त्यानंतर मग 50 दिवसानंतर डायलिसिस चालू करायचा निर्णय घेतला. बर. आता असं डायलिसिस जे असते म्हणजे आता तुम्ही निर्णय घेतला डायलिसिस, किंवा म्हणजे तुम्ही निर्णय घेण्यापेक्षा डॉक्टरांनी तुम्हाला सजेस्ट केलं की बाबा आता डायलिसिस शिवाय बरोबर. तुम्हाला पर्याय नाही. आणि डायलिसिस ही जी काही प्रोसेस असते ती काही फार सुखकारक असते अशातली गोष्ट निश्चितच नाहीये. ते जे काय आहे म्हणजे पहिलं डायलिसिस, ह्याचा अनुभव तुमचा काय आहे? बाकीच्या लोकांचा आणि माझा अनुभव खूप वेगळा आहे. का तर बाकीच्या लोकांना अचानक कळतंय की आता माझी किडनी खराबच झाली आहे म्हणून. तसं माझ्या बाबतीत झालं नाही. आमचे फॅमिली डॉक्टर होते, त्यांनी पहिल्यांदाच निदान केलं की बाबा हळूहळू हळू. मला तशी 3-4 वर्ष किडनी खराब व्हायला लागली आहे हे आधी माहीत झालेलं होतं. त्यामुळे मी डायलिसिस साठी जी काही लागणारी प्रोसिजर असते ती मी आधी करून ठेवलेली होती माझ्याकडे. आणि अगदी लास्ट स्टेजला की बाबा आता इथनं पुढे आपण विदाऊट डायलिसिस राहूच शकत नाही, त्यावेळेला मी डायलिसिस चालू केलं. त्यामुळे मानसिक तयारी माझी पूर्ण झालेली होती की आता आपल्याला डायलिसिसवर जगलं पाहिजे. डायलिसिस नाही केलं तर आपण राहू शकत नाही किंवा आपण रोजचे व्यवहार सुद्धा आपण करू शकणार नाही. त्यामुळं पहिल्या दिवशी म्हणजे डायलिसिस साठी जो फिशूला बनवायला लागतो तो मी आधीच 50 दिवस तयार करून ठेवलेला होता. बरं. आणि त्यामुळे मला इथं असं मानेपाशी पहिलं जे करतात बाकीच्यांना कॅथेटर म्हणून घालायला लागते, ते घालावं लागलं नाही मला. मला डायरेक्ट जे डायलिसिस चालू झालं ते हातात सुई घालूनच चालू केलं. आणि त्यामुळं त्रासदायक झालं नाही पहिलं डायलिसिस. बरोबर. हे सगळं मॅनेज करत व्यवस्थित डॉक्टरनी पण हँडल केलं आणि आम्हाला थोडी त्यातली माहिती देऊन पहिल्यांदा मला डॉक्टर पाठवायचे डायलिसिस म्हणजे काय आहे, जाऊन बघून ये, त्या पेशंटना जाऊन भेटून ये की बाबा तुला डायलिसिस करायचं झालं तर तुला काय काय करायला पाहिजे, काय काय नाही करायला पाहिजे. ते सगळं असं माझ्याकडे वेळ मला भरपूर मिळाला. बरोबर. त्यामुळं डायलिसिसचा त्रास पहिल्यांदा लगेच काही झाला नाही असा. बरोबर. आता हे जे सांगितलं बाकीच्यांना मात्र डायलिसिसचा पहिल्या डायलिसिसला बीपी कमी होणे, शुगर फ्लक्च्युएट होणे किंवा पायातनं गोळे येणे, भीती वाटणे, खूप म्हणजे हे आता खूपच. आणि त्या सोया सुद्धा 16 नंबर 17 नंबरच्या सोया असतात. बरोबर. त्या म्हणजे बघितलं तरी घाबरायला होते. बरोबर. म्हणजे खूपच पेनफुल असते. बरोबर. मग तेच मी म्हटलं की पीडादायक असते, ही ती सगळीच प्रोसेस पीडादायक असते. आणि तुम्ही म्हणाला तसं की अनेकांना त्रास होतो किंवा घाबरून, कारण पहिलंच आपण डायलिसिस करतोय, नक्की ते काय असणार आहे, काय नक्की प्रोसेस असते ही माहिती नसते. त्यामुळे पेशंट हा खूप घाबरून जातो आणि तिथेच तो थोडासा नैराश्याच्या ह्याच्यामध्ये जायला त्याची सुरुवात होते. परंतु तुम्हाला डॉक्टरांनी खूप खूप घाबरून जातोय. पण डॉक्टरांचा स्टाफ असतोय, डायलिसिसचा स्टाफ असतोय, पण पेशंटची मानसिकता नसते. बरोबर. त्यामुळे तो त्रास जास्त होतोय. बरोबर. तेच म्हणजे आता तुम्ही तुमच्या मनाचा मात्र निश्चय केलेला होता की आपल्याला डायलिसिस हे आता करायला लागणार आहे. आणि म्हणजे जेव्हा आपलं मन स्ट्रॉंग असेल तर आपण काहीही करू शकतो. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे तुम्ही सुरू केलेली डायलिसिसची प्रक्रिया. परंतु हे करत असताना मला मनीषाताईंना विचारावंसं वाटते की जेव्हा समजलं की किशोरजींना डायलिसिस करावं लागणार आहे किंवा त्यांच्या किडनीवरती परिणाम होतोय, आता आपण शिक्षित लोक असतो, आपण सुजाण असतो, आपण चाणाक्ष असतो, आपण अनेक गोष्टी बघत असतो आणि मग कुठेतरी मग ती एक भीती असते की अरे बापरे आता आपल्या नवऱ्याला डायलिसिसचं हे सुरू झालंय. तर ते जे काही होती एक नवरा म्हणून सुद्धा मेडिकली त्याला सपोर्ट करायला पाहिजे, त्यांची मानसिकता एक चांगली सुदृढ ठेवायला पाहिजे. तुम्ही कसे प्रयत्न केलेत आणि तुमचं योगदान ह्याच्यामध्ये कसं होतं? योगदान म्हणण्यापेक्षा जी समोर आलेली परिस्थिती असते त्याला सामोरं जायला सगळ्यात पहिलं शिकलं पाहिजे.
कारण पुढं पर्यायच नव्हता आपल्याकडं, म्हणजे डायलिसिस चालू करण्याशिवाय दुसरा पर्यायच नसल्यामुळं, मुलं लहान होती त्यामुळं दुसरं कोणच नसल्यामुळं आपल्याला बघायला लागणार आहे शेवटपर्यंत, ही एक मानसिकता झालेली होती. त्यामुळं झालं ते, त्या वेळात होऊन गेलं. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात की मुलं लहान होती, म्हणजे मुलं लहान, एकीकडे नवऱ्याला डायलिसिससाठी घेऊन जायचं किंवा त्यांच्या सोबत आणि राहायचं हळूहळू थोडं आणि बाकीचं सगळं घरातलं बघायचं, आपला सगळा प्रपंच सावरायचा, त्याचबरोबर आपला व्यवसाय सुद्धा सांभाळायचा थोडासा. हे सगळ्या चारही पातळ्यांवरती तुम्ही काम करत होतात. ती कसरत कशी तुम्ही साध्य केली? थोडा व्यवसाय असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम म्हणजे काय, सगळा सेटअप थोडा थोडा हळू करून बंद करणे इथपर्यंत एक 3-4 वर्षाची आमची म्हणजे प्रक्रिया चालू होती. पण आधी माहित असल्यामुळं ते इझी गेलं आम्हाला, म्हणजे काही त्रास झाला नाही. म्हणजे बरं. 4 वर्ष मानसिक तयारी होती आमची की आज न उद्या आपल्याला हे करावं लागणार आहे. पण झालं, केलं ते. नक्कीच. त्याच्यासाठी तुमच्यासारख्या सकारात्मक ऊर्जेची अत्यंत आवश्यकता होती किशोरजींना, आणि ती ऊर्जा बरोबर सातत्याने असल्यामुळे ते अचीव करू शकले. हा प्रसंग हे सुद्धा म्हटलं तर खरंच वावगं ठरणार नाही. किशोरजी, ज्यावेळेस म्हणजे डायलिसिसची प्रक्रिया सुरू झाली, मला वाटते तुम्ही 2009 पासून ना डायलिसिस करताय? 2013 पासून 2013 ते 2017 पर्यंत बहुतेक, की 2018 2017 पर्यंत डायलिसिस करत होतात. किती वेळा तुमचं डायलिसिस झालं? आणि नंतर तर परिस्थिती अशी होती की तुम्ही म्हणजे माधवनगरवरून पुण्याला शिफ्ट झालात, परंतु ज्यावेळेस माधवनगरला यायचात त्यावेळेस ती डायलिसिसची वेळ साधण्यासाठी सुद्धा मनीषाताईंनी स्वतः गाडीचं स्टेअरिंग आपल्या हातात घेतलं आणि तेवढ्या स्पीडने जाऊन तुमची ती वेळ साध्य करायला लागल्या. किती वेळा तुमचं डायलिसिस झालं आणि कसं तुम्ही हे मॅनेज करत होतात वेळेचं गणित? जे सगळ्यात पहिल्यांदा आम्ही मिरजमध्ये मिशन हॉस्पिटलला डायलिसिस चालू केलं. तिथं जवळपास 200 डायलिसिस आम्ही केले. तिथनं मग तब्येत जास्त बिघडायला लागली, म्हणताना म्हणलं आपण सेकंड ओपिनियन घेऊया म्हणून आम्ही नडियाडला गेलो. नडियाडला जवळपास 3 महिने होतो आम्ही तिथं. तर तिथं जवळपास आम्ही एक 70-80 डायलिसिस तिथे केले. त्यानंतर आम्ही पुण्याला जे आलो, ते पुण्यामध्ये आम्ही शिफ्टच झालो की तिथं हेपॅटायटिस बीचं इन्फेक्शन झालं जास्त डायलिसिस झाल्यामुळं. आणि त्याचा परिणाम एवढा झाला की कुठल्या तरी मल्टी हॉस्पिटलच्या शेजारी जाऊन आपल्याला आपली ट्रीटमेंट करायला पाहिजे, असं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मग आम्ही पुण्याला शिफ्ट झालो. मग पुण्याला असं लगेच एका दिवसात आम्ही इथनं तिथं जाऊन राहू शकत नव्हतो. मग पहिले आम्ही जवळपास 3-4 महिने प्रत्येक डायलिसिसला घरातनं पुण्याला जायचं आणि डायलिसिस झाले की आम्ही घरी यायचो. मग त्यावेळेला खूप त्रास. सकाळी आमचा 9-8:30 वाजता आमचं डायलिसिस चालू यायचं, 8 वाजता. तर आम्ही इथनं पहाटे 4ला निघायचो. बरोबर 8 पर्यंत आम्ही पुण्याला दीनानाथ हॉस्पिटलमध्ये पोहोचायचो. दीनानाथ हॉस्पिटलमध्ये डायलिसिस झालं की 1 वाजेपर्यंत आम्ही 1:30-2ला निघायचो. संध्याकाळी 6-7ला म्हणजे माधवनगरात आम्ही परत यायचो. पण त्यावेळेला ते करणं गरजेचं होतं. आणि 1 दिवसानं डायलिसिस होतं. आज डायलिसिस केलं की उद्या नाही, परत परवा दिवशी. असे जवळपास 3 महिने आम्ही मुलांचं सेटअप करत तोपर्यंत, त्यांचे ऍडमिशन ट्रान्सफर करणे, त्यानंतर इथं त्यांचं सेटअप व्यवस्थित दुसऱ्या मुलाचं करून देस तोपर्यंत 3 महिने आम्ही येऊन जाऊन केलं सगळं. पण सगळ्यांच्या सहकार्यामुळे म्हणा किंवा आपल्या एक मानसिकता खूप चांगली होती की आपल्याला हे सगळं करावं लागणार आहे. आणि डायलिसिसला एक आपण मित्र बनवलं की बाबा आपल्याला याच्याशिवाय पर्याय मिळाला तर आपण ते करणं गरजेचं आहे, म्हणून ते व्यवस्थित झालं त्यावेळेला ते. नक्कीच. आता जो तुम्ही शब्द वापरलात की डायलिसिसला आपलं मित्र बनवलं, हा जो शब्द आहे तो खरंच असे जे डायलिसिस घेणारे आणखीन रुग्ण आहेत त्यांच्यासाठी एक संजीवनी ठरू शकते. कारण डायलिसिस म्हणजे एक त्रास, एक दुःख, एक पीडा हेच, आणि डायलिसिस घेणाऱ्या माणसाच्या चेहऱ्यावरती हास्य कधीच नसते. ते नेहमीच असे ते आपल्याला बाबा डायलिसिसला सामोरं जावं लागणार आहे, आणि ती एक प्रकारची काळजी, ते एक प्रकारची भीती त्यांच्या चेहऱ्यावरती सातत्याने असते. आणि हे जे काही डायलिसिसला मित्र करून घ्या, हा जो काही तुमचा शब्द आहे तो खूपच मलाही खूप भावला. मनीषाताई, ज्यावेळेस हा तुमचा हे सातत्याने सुरू होतं पुणे माधवनगर, सगळे ट्रान्सफर झाले, तुमच्या मुलांच्या ॲडमिशन्स झाल्या पुण्यामध्ये, मग आता ज्यावेळेस म्हणजे आता डायलिसिसचा एक ठराविक ह्याच्यानंतर आपल्याला किडनी ट्रान्सप्लांट हाच एक म्हणजे हा पर्याय होता. मग त्यासाठी तुम्ही काय केलं आणि कुठे कुठे तुम्ही नाव नोंदणी केलीत किंवा कशा पद्धतीने तुम्ही पुढे त्याचं कामकाज केलं? बरोबर. आम्ही इथं ज्या वेळेला होतो म्हणजे सांगलीत असताना जेव्हा डायलिसिस चालू होतं
तेव्हा आम्ही पुण्याला पण नाव नोंदवलं होतं, ठाण्याला नाव नोंदवलं होतं ज्युपिटर हॉस्पिटलला, आणि नडियाडला पण नोंदवलेलं होतं. म्हणजे बॉम्बे हॉस्पिटलला होतं, म्हणजे मुंबईला ठाणे आणि ह्याला बॉम्बे हॉस्पिटल असं दोन्हीकडं नाव नोंदवलेलं होतं. एक प्रोसिजर माहीत झाली होती, त्यामुळं आपल्याला ट्रान्सप्लांट करायचं हे डोक्यात असल्यामुळं मग आम्ही ते नाव नोंदवून व्यवस्थित हे केलं होतं. पण कसं झालं, तब्येत तुम्हाला साथ द्यायची थोडी कमी झाली, त्यावेळेला आम्ही पुण्याला शिफ्ट झालो. पण हा. तरी पण तो नंबर यायला किंवा सगळे हे व्हायला, म्हणजे तब्येत तुमची त्या स्टेजला यायला, म्हणजे डायलिसिस मधून तुमचं किडनी ट्रान्सप्लांट होण्यासाठी जी तब्येत लागती ते सगळं व्हायला आम्ही पुण्यात गेल्यानंतर एक 2 वर्षाचा वेळ लागला. पण बरं. मानसिकता होती की आपल्याला हे करावंच लागणार, कारण वय खूप कमी होतं. 40व्या वर्षी आमचं डायलिसिस चालू झाल्यामुळं बरोबर. करणं हे खूप गरजेचं होतं. आणि पुढचं आयुष्य म्हणजे निदान मुलं त्यांच्या पायावर उभं राहू शकतील इथपर्यंत तरी आपण असलं पाहिजे व्यवस्थित, ह्यासाठी आम्ही धडपडत होतो. नक्कीच, म्हणजे बस मग दोघांची त्या एकमेकांना साथ होती आणि त्यातून हे सगळं घडलं. किशोरजी, तुम्ही किती वेळा डायलिसिस केलं आणि ज्यावेळेस तुम्ही कॅडेवेअरला नाव नोंदणी जवळपास केली? 700 ते 750 वेळा माझं डायलिसिस झालेलं आहे. अरे बाप रे! 700 वेळा डायलिसिस करणारा माणूस. 3 वेळा डायलिसिस असायचं, पण हा. एखाद दिवशी अंगात पाणी जास्त राहिलं तर एखादं डायलिसिस एक्स्ट्रा करायला लागायचं. बरं. आणि बरं. त्रास तुम्ही म्हणताय तुझ्या डायलिसिसला खूप त्रास होतोय, पण एक आपण मानसिकता करून घ्यायला लागते की बाबा आता डायलिसिस जायचं आहे, आज पाणी माझ्या अंगात जास्त वाढलंय तर ते पाणी काढताना माझ्या पायात गोळे येणार आहेत, तो त्रास मला सहन करावा लागणार आहे. किंवा बरोबर. एखाद्या वेळेला डायलिसिस म्हणजे जो डायलेझर असतोय तो कमीत कमी 5 ते 6 वेळा वापरतात. एक एक वेळा तो 3 वेळा वापरला की खराब होतो. खराब होतोय म्हणजे काय होतंय, डायलिसिस झालं की ताप येतोय किंवा डायलिसिस चालू असतानाच ताप येतोय. हम्म. आणि तो ताप इतका असतोय की अंग आपण असं उडत असतोय, हा. इतका ताप येतोय. पण ते आपल्याला सहन करायचं की बाबा आपण ह्यातनं मरणार नाही, काही झालं तरी मरत नाही आपण, पण ते आपल्याला सहन करायचं. बरोबर. म्हणून म्हटलं डायलिसिस काही झालं तरी डायलिसिस हे करावं लागणार आहे. आणि शेवट आपला एंड कुठं आहे तर आपल्याला ट्रान्सप्लांट करून घ्यायचं आहे, बरोबर. तिथपर्यंत डायलिसिस करायचं. आणि आमच्या दोघांचं पक्क मत होतं काही झालं तरी आपण ट्रान्सप्लांट करायचं. बरोबर. आता ज्यावेळेस तुम्ही कॅडेवेअरला जेव्हा नाव नोंदणी केली, की किडनी ट्रान्सप्लांटसाठी ज्यावेळेस नाव नोंदणी केली, त्यावेळेस किती तुमच्या पुढे आणखीन रांग होती अवयव दानाच्या प्रतीक्षेत असलेल्या रुग्णांची, ती किती होती? त्यावेळेला खूपच कमी होती. त्यावेळेला म्हणजे अगदी 80 वगैरे अशी नंबर, 80वा वगैरे नंबर होता मला. बर. पण ते मला नंबर यायला मला जवळपास 5 वर्ष लागली बर. नाव नोंदवल्यापासून. आणि एकदा दोनदा तुमचं म्हणजे आलेला सुद्धा होता नंबर, परंतु तुमच्याही पेक्षा काही 3 वेळा नंबर आले माझे. हा. पण एकदा आम्ही सांगलीत राहायला होतो, आम्हाला फोन आला, आम्ही पुण्यात जास्त तोपर्यंत माझ्यापेक्षा प्रायोरिटीवर एक जण पेशंट होता, बर. त्याला पॅनक्रिया पण पाहिजे होता आणि किडनी पण पाहिजे होती. बर. तर त्याच्यासाठी त्यांनी, मी तिथं पोहोचायच्यात ऑपरेशन त्यांचं चालू झालेलं होतं. ओके. आणि त्याचं काय वाईट मानून घ्यायचं कारण नाही की एखाद्याला 2 ऑर्गन लागणार आहेत आणि दोन्ही ऑर्गन जर एका वेळेला एखाद्याला मिळत असेल तर मला त्यांनी पेंडिंग ठेवलं आणि ते त्यांचं केलं. बर. एकदा असंच ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये नंबर आला, पण एक जर किडनी मिळत असेल तर त्यावेळेला 3 पेशंटला बोलवतात. बर. म्हणजे एखादा बाबा ताप आलेला असतोय, एखाद्याकडे पैशाची व्यवस्था नसती, किंवा एखादा मला आता करायचं नाहीये म्हणून एका वेळेला 3 जणांना बोलवतात. पण त्यावेळेला आम्ही तिघांनी, माझा दुसरा नंबर होता, पण पहिला म्हटला मी ऑपरेशन करणार आहे आणि त्याचं सगळं पास झालं, मॅच झाली वगैरे, सगळे टेस्ट वगैरे सगळ्या झाल्या, त्यामुळे तिथनं परत आलो. पण तिसऱ्या वेळेस मात्र माझा नंबर आला आणि माझं ऑपरेशनही झालं. बरोबर. निश्चितच. आता जेव्हा म्हणजे तुमचा नंबर आला, तुमचा 80वा नंबर होता, आता जवळजवळ ती लिस्ट 5000पर्यंत गेलेली आहे अवयव दानाच्या प्रतीक्षेत असलेल्या माणसांची. परंतु त्याच्यापूर्वी म्हणजे अवयव दान करावं याच्यासाठी आपण ऐकलेलं आहे की घरातल्या माणसांची सुद्धा आपण किडनी, म्हणजे एखादा नातेवाईक आपला रक्ताचा नातेवाईक असेल तर तो देऊ शकतो. अशा पद्धतीचे काही प्रयत्न झालेले होते का? खूप केले. म्हणजे आता माझे आई वडील तर आधीच वारलेले होते, त्यामुळे आई आणि वडिलांचा तर काही विषय नव्हता. पण माझ्या बायकोचं आम्ही चेक केलं तर तिला शुगर आहे, त्यामुळे तिची शुगर असल्यामुळं शक्यतो शुगर असलेल्या माणसाची किडनी घेत नाही. का तर 20 वर्षानंतर एखाद्या वेळेला त्यांनाच गरज लागेल दुसऱ्या किडनीची, म्हणून ते किडनी त्यांची घेत नाही. त्यानंतर हार्ट पेशंट असेल तर त्याचं खूप चेकअप करतात, मग का तर हार्ट पेशंटची किडनी सुद्धा घेत नाहीत. तसं म्हणजे माझ्या सासूबाई होत्या, त्या पण तयार होत्या द्यायला, पण त्यांचं हार्ट वीक होतं.
माझा बरं. भाऊ आणि बहीण दोघं पण द्यायला तयार होती, पण त्या बहिणीला शुगर होती त्यामुळे तिची झाली नाही. भावाचं सगळं चेकअप झालं. डॉक्टर म्हणले तुमच्या घरात हेरिडेटरी आहे, त्याची एकदा HbA1c चेक करूया. तर त्या HbA1c मध्ये त्याला माहित सुद्धा नव्हतं की आपल्याला शुगर आहे, त्यात शुगर डिटेक्ट झाली. त्यामुळे ते म्हणले त्याची सुद्धा घ्यायला येणार नाही. असं करून मग शेवटी डायलिसिस शिवाय पर्यायच उरला नाही आपल्याकडे. बरोबर. म्हणून डायलिसिस चालू होतं. कॅडेवर नाव घातलं. मग तसे झोनल वेगवेगळे आहेत. पुण्याचं एक झोनल आहे, ठाण्याचं एक झोनल वेगळा आहे, मुंबईचं एक झोनल वेगळा आहे. मग असे तिन्ही झोनलला आम्ही नाव नोंदवलेलं. तसं माझं ठाण्यामध्ये पण नाव आलतं आणि पुण्यामध्ये पण आलतं. हां. मग शेवटी पुण्यात दुसऱ्या वेळेला आलं त्यावेळेला माझं ऑपरेशन झालं. नक्कीच. ज्या दात्याने म्हणजे ज्या दात्यामुळे तुम्हाला तुमचं किडनी ट्रान्सप्लांट होऊ शकलं, अर्थात ती व्यक्ती जरी ह्या जगात नसली तरी तिने एक माणसाला सजीव ठेवण्याचा एक वेगळा मंत्र दिलेला आहे तुमच्या रूपाने. आणि मनीषाताई, त्यांचा म्हणजे किशोरजींना तर अनेक प्रोसेसमधून जावं लागलं, अनेक टेस्टमधून जावं लागलं. हे सगळं करताना तुम्ही धारिष्ट्याने त्यांच्याबरोबर खांद्याला खांद्या लावून निश्चितच काम करत होतात, त्यांना साथ देत होतात, त्यांना सातत्याने त्यांची मेंटॅलिटी चांगली राहावी याच्यासाठी प्रयत्न करत होतात. परंतु यावेळेस तुम्ही स्वतः तुमची मेंटॅलिटी चांगली राहावी की बाबा आपल्याला नवऱ्याला पण बघायचंय, आपल्याला आपल्या मुलांना पण बघायचंय, आपल्याला आपलं घर पण सावरायचंय, याच्यासाठी काय विशेष प्रयत्न केले? कारण हा जो काळ आहे तो कठीण असतो आणि ट्रान्सप्लांट झाल्यानंतर सुद्धा खूप काळजी घ्यावी लागते. ते कसं काय तुम्ही सावरलं? प्रत्येक स्टेजची मानसिकता आपल्याला माहित पाहिजे आणि सगळ्या गोष्टी एन्जॉय केल्या मी त्या. म्हणजे डायलिसिस असू दे, तिथं आपण व्यवस्थित आजूबाजूच्या पेशंटला काय आपण मदत करू शकतो का ती केली. किंवा त्यांच्याबरोबर आलेले रिलेटिव्ह आहेत त्यांना काही माहित नसतं, त्यांना काहीतरी थोडंफार आपण शिकवायचं. त्या हिशोबाने त्यांच्यातही बदल होतात किंवा थोडं त्यांच्यात मिक्स होऊन त्यांना आपण काही सजेशन देता आले तर आपल्याला जी माहिती आहे ती त्यांना द्यायची. आणि त्या हिशोबाने नवीन ओळखी झाल्या बऱ्याच त्या निमित्तानं माझ्या 6 वर्षात. प्रत्येक स्टेज एन्जॉय केली म्हटलं तरी चालेल. ती सुद्धा स्टेज एन्जॉय केली आम्ही. म्हणजे डायलिसिस असो किंवा ट्रान्सप्लांटची असो किंवा ट्रान्सप्लांट नंतरची सगळी माणसंही चांगली मिळत गेली आणि झाले डॉक्टर सगळे चांगले मिळत गेले आणि ओळखी झाल्या. एवढी लोकांच्या बरोबर ओळखी झाली की त्याच्यामुळे आम्हालाही बरंच शिकायला मिळालं की बाबा इथनं पुढे आपल्याला कसं राहायचं आहे. किंवा ही बाबा आहे तर बाबा ह्या पेशंटला सांभाळण्यासाठी आपल्यात काय काय बदल केला पाहिजे किंवा घरात काय काय बदल केला पाहिजे. पूर्ण घरात तुम्ही त्या हिशोबाने बदल करावेच लागतात. त्याशिवाय किडनी पेशंट म्हणजे बरा होणं किंवा त्याची मानसिकता चांगली राहणं याच्यासाठी पूर्ण घरानं त्याग करावा लागतो, हे मात्र नक्की. बरोबर. म्हणजे अगदी खाण्यापिण्याच्या वस्तूपासून समजून चला मला 1-2-3 गोष्टी खायला चालत नाही तर ते घरात आणणंच बंद होतंय. म्हणजे एवढं घरातल्यांनी सहकार्य केलं आपल्या आणि करायला म्हणजे ते केल्याशिवाय ते पेशंट व्यवस्थित होऊच शकत. नक्कीच नक्कीच बरोबर आहे. म्हणजे हे सगळं पथ्य पाणी बसून जर तुम्ही त्याला न चालणाऱ्या वस्तू खात असाल तर त्याला इच्छा होती पण ते मनानं खचतोय. बघा मला मी इथं असून माझ्याकडे असून ते मला मिळत नाहीये, मी खाऊ शकत नाहीये. ते घरानं सांभाळून घ्यावं लागतंय. बरोबर. आणि ते पूर्णपणे म्हणजे तुमच्या मुलांनी सांभाळून घेतलं आणि मनीषा ताईंनी तर सांभाळून घेतलेलंच आहे. एकूणच जेव्हा ट्रान्सप्लांट झालं त्याच्यानंतर काही तुम्हाला त्रास झाला का किंवा त्याच्यानंतरचं तुमचं जगणं कसं बदललं? कारण तुम्ही त्याच्या अगोदर डायलिसिस करत होता, त्याची सवय तुमच्या शरीराला झालेली होती. ज्यावेळेस किडनी ट्रान्सप्लांट झालं त्याच्यानंतरचं तुमचं आयुष्य कसं बदललं? यात महत्वाचं ट्रान्सप्लांट झालं त्यानंतर 9 दिवस माझे रिपोर्ट कमी आलेच नव्हते. आहे तसेच स्टेबल रिपोर्ट होते. पण ते बाहेरचं कॅडावर मधनं किडनी घेतल्यानंतर म्हणजे ब्रेन डेड झालेल्या माणसाची किडनी घेतली की चालू व्हायला जवळपास 2 ते 3 आठवडे पूर्ण लागतात. बर. असं डॉक्टरनी मला आधी आमच्या बोलण्यामध्ये असं चर्चा झालेली होती की तुम्ही असं घाबरायचं नाही किंवा लगेच मानसिकता आपली ढळून द्यायची नाही की बाबा रिपोर्ट कमी झाले नाहीत काय करायचं. तर 7व्या-8व्या दिवसानंतर त्यांनी माझी 2 डायलिसिस केली परत ऑपरेशन नंतर. बर. त्याच्यावरचा लोड कमी केला नवीन किडनीवरचा आणि नंतर मग माझा हळूहळू क्रिएटिन इतकं नॉर्मल आलं की 1.10 पर्यंत. म्हणजे नॉर्मल 1.25 ची रेंज आहे तर ती 1.10 पर्यंत आली. आणि नंतर वजन माझं नॉर्मल झालं. 110 किलोचं वजन 87 किलो पर्यंत आलं. मग मला असं करत 20-21व्या दिवशी डिस्चार्ज मिळाला. बर.
पण त्यावेळेला मी पूर्ण नॉर्मल होतो. मी अगदी म्हणजे चालत रिक्षातनं घरी, म्हणजे आमच्या गाडीतनं आम्ही घरी गेलो, गाडीपासून घरापर्यंत व्हीलचेअर नाही किंवा काही नाही, चालत घरी गेलो मी अगदी निवांत मध्ये. आणि त्यानंतर कुठलाही त्रास आजपर्यंत काही झाला नाही. मध्ये कोरोना तेवढा झालेला होता, पण तो सुद्धा आमच्या दवाखान्याने मला लगेच कव्हर करून बेड अरेंज करून 1-2 दिवसात माझा कोरोनाचा रिपोर्ट कमी झालेला होता. बरं बरं. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये सातत्याने तुम्हाला मनीषाताई मदत करत होत्या, त्या तुमच्या पाठी सावलीसारख्या उभ्या होत्या, म्हणून निश्चितच हे तुम्ही सगळं साध्य करू शकलात. आणि खरंच आहे, म्हणजे सकारात्मकता काय असू शकते ती तुमच्या दोघांकडे बघितल्यावरती मला जाणवते. आत्ता म्हणजे आज अवयवदान दिन आहे आणि त्यानिमित्ताने एक चांगलं उदाहरण लोकांसमोर जावं की बाबा आज जवळजवळ 6 वर्ष झाली तुम्हाला किडनी ट्रान्सप्लांट करून आणि तुमचं आयुष्य सुखकर झालं. पुन्हा ते दिवस म्हणजे जे काही जी पीडा होती, डायलिसिस म्हणा किंवा इतर एक सातत्याने धाकधूक होती मनामध्ये, ती पूर्णपणे बाजूला झाली आणि पुन्हा एकदा तसंच आयुष्य तेवढ्याच सुखाने जगण्यासाठी तुम्ही सिद्ध झाला. तुम्ही तुमची कामं देखील तेवढ्याच उत्साहाने आणि उमेदीने पुन्हा सुरू केलेली आहेत. आज कसं वाटतंय तुम्हाला? जुना धंदा मोठा चालू केला. नक्कीच. आज कसं वाटतंय तुम्हाला? खूपच चांगला आहे, काही अडचण नाही आमच्यात. म्हणजे आम्ही असं किडनी ट्रान्सप्लांट केलंय हा सुद्धा विषय आमच्यात कधी नसतोय. त्यामुळे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत 8-9 तास काम करणे, सगळेजण आपापल्या कामात असतात, सगळी आता रुटीन व्यवस्थित आहे. माझं सुद्धा रुटीन, मी पण काम करतो, गाडी चालवतो, काही अडचण नाही कुठली. डॉक्टरांच्याकडे दर 1.5 महिन्याला मात्र चेकअपला जावं लागतंय, डोस ऍडजस्ट करावा लागतोय. ते तेवढं जे आहे ते रुटीन व्यवस्थित आहे. बरोबर. मनीषाताई, मानसिकता मात्र खूप चांगली आहे की मी कायम आजारी आहे असं काही न करता मला काही झालेलं नाही आहे, या मानसिकतेमधनं राहायचं. बरोबर बरोबर. मनीषाताई, एका मोठ्या दिव्यातून तुम्ही गेलात आणि ते तुम्ही सक्सेसफुल करून दाखवलं. आज ज्यावेळेस 6 वर्ष झाली आहेत किडनी ट्रान्सप्लांट होऊन आणि आपला पती अत्यंत समाधानाने आणि खूप छानपणे पुन्हा एकदा कामाला सुरुवात केलेली आहे, मुलं देखील सेटल झाली. खूप मधल्या पिरियडमध्ये खूप तुम्ही भोगलत, अनुभवलत. ते तुम्ही जरी चेहऱ्यावरती दाखवू दिलं नाहीत किंवा व्यक्त केलं नाही तरी कुठेतरी मनाच्या एका कोपऱ्यामध्ये त्याची पीडा, दुःख ते हे होतंच. परंतु आता ते सगळं ओव्हरकम करून पुन्हा एकदा तेच दिवस तुम्हाला मिळालेले आहेत. आज कसं वाटतंय तुम्हाला? चांगलं. 10 वर्षाचा तो काळ आपल्यासाठी वाईट होता एवढंच म्हणायचं. आणि पुढचं आता व्यवस्थित सगळं, म्हणजे मुलंही आता सेटल झाली, सगळं काम व्यवस्थित चालू आहे. हे पण सगळं दिवसभर म्हणजे अगदी सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 6 पर्यंत व्यवस्थित धंद्याकडे म्हणजे बघू शकतात. म्हणजे तसा झोपून आहे किंवा काय असं काही प्रॉब्लेम आहे, चालू आहे व्यवस्थित. त्यामुळे एक दिवस दवाखान्यासाठी ठेवायचा महिन्यातला आणि मग बाकीचे दिवस आपले. बरोबर. निश्चितच आज अवयवदान दिनाच्या निमित्ताने आपण एका वेगळ्या अशा दाम्पत्याची ओळख करून घेतली. खरं तर किशोरजींकडे बघितलं, आत्ता सुद्धा बघितलं तर असं अजिबात वाटत नाही की त्यांची किडनी बदललेली आहे. निश्चितच. आणि त्यांच्या बाजूला जो काही उत्साहाचा झरा बसलेला आहे त्यांच्याकडे बघितलं तर खरंच ज्या पेशंटना अशा अवयवदानाची गरज आहे त्यांच्याबरोबर जर त्यांची सहचारिणी किंवा त्यांच्या नातेवाईक जो कोणी असेल तो जर असा स्फूर्तीचा झरा असेल तर हा जो काही प्रकार आहे तो निश्चितच सुखावह होऊ शकतो आणि खूप सुंदर आयुष्य जे आपल्याला देवाने दिलेलं आहे ते आणखीन सुंदरतेने जगण्यासाठी या सगळ्या माणसांचा उपयोग होऊ शकतो. आता जसं किशोरजींनी सांगितलं की मी डायलिसिसला आपला मित्र करून घेतलेला होता आणि मनीषाताईंनी तर सांगितलं की मी हे प्रत्येक गोष्ट एन्जॉय करत होते. निश्चितच या सगळ्या पीडादायक गोष्टींमध्ये देखील सकारात्मकता बघून या दोन्ही लोकांनी, या दोघही जणांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्या आजारावरती मात केली. किडनी ट्रान्सप्लांट सारखा अत्यंत अवघड विषय अत्यंत सोपा करून तो पेपर खूप लिलया सोडवला आणि त्याच्यामध्ये 100 पैकी 100 मार्क मिळवले. आणि याच्यासाठी दोघांची मानसिकता, त्यांची सकारात्मकता अत्यंत उपयोगी ठरलेली आहे. डॉक्टरांचं मार्गदर्शन तर त्यांना मिळालेलंच आहे, परंतु आजच्या दिनी मी असंच आवाहन करेन की ज्यांना अवयवदानाची गरज आहे, ज्यांना अवयव एखादा पाहिजे आहे, त्यांच्यासाठी जी कोणी अशी लोक असतात की जे ब्रेनडेड असतात त्यांच्याकडून हे अवयव मिळतात, परंतु त्याच्या पुढे ज्यांनी घेतलेलं आहे त्यांचं जगणं किती सुंदर होऊ शकते त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे किशोर कुलकर्णी आणि मनीषा कुलकर्णी आहेत. आणि याचाच हा उत्साह, ही सकारात्मकता आपण घेऊन अशा सगळ्या रुग्णांच्या समोर जाऊ आणि त्यांना त्यांचं हे काही दुःख असेल, पीडा असेल ती सगळ्यात कमी करून
ही सकारात्मकतेचा हा ऊर्जा, हा स्रोत त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचू अशी आपण आशा करूया. मी पुन्हा एकदा किशोरजी तुम्हाला खूप खूप धन्यवाद देते आणि तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी खूप खूप तुम्हाला सक्सेस मी परमेश्वराकडे प्रार्थिते. मनीषाताई, तुम्ही अशाच त्यांच्याबरोबर त्यांची साथ देत चला आणि तुम्हाला आयुष्यामध्ये, पुढच्या आयुष्यामध्ये खरंच सर्व सिद्धी प्राप्त हो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करते. धन्यवाद. मी आम्हाला आज इथे हे केल्याबद्दल कुठलेही धन्यवाद. थँक्यू.